नव्या व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत। आज आपण मस्त असा कोकणीच पदार्थ बनवणार आहोत। या आहेत ओल्या चवळीच्या शेंगा ज्या आमच्या शेतातून आणल्यात आणि आज आपण याचं हिरव्या वाटाण्याचं उसळ करणार आहोत आणि मस्त असं युनिक आणि कोकणी असा पदार्थ आहे। वाटाणा जसा आपण सोलतो तशा आपल्याला या शेंगा सोलून चवळीचे जे कोळे कोळे दाणे आहेत ते बाहेर काढायचे आहेत। तर शेंगा आपण सोलून घेतल्यात या अशा आणि याची आपण आता उसळ करणार आहोत। आणि इथे मी वाटण तयार करून घेतलंय। तर इथे मी एक छोटा टमाटर घेतलाय कट करून, 2 कांदे बारीक चॉप केलेले, कोथिंबीर आणि हे आहे हिरवी मिरची, तीळ, आलं, लसूण यांचं वाटण आणि हे आहे खोबऱ्याचं वाटण। आणि आज आपण लाल तिखट न वापरता हिरवी मिरची घातलेलं असं उसळ करणार आहोत। तेल, वाटणात मी जिरं घातलेलं नाहीये त्यामुळे आपण जिरं मोहरीची फोडणी घालूया। कढीपत्ता, कांदा, आमच्या भागात जेव्हा आम्ही भुईमुग किंवा नाचणी, मिरच्या म्हणजे मिरचीचा एखादा वापा म्हणजे घरगुती वापरासाठी किंवा आपल्या वर्षभराच्या चटणीसाठी स्वतःसाठी लागणाऱ्या मिरच्या, व्यावसायिक शेती फारशी आमच्या भागात केली जात नाही। पण जेव्हा आम्ही असं मिरच्या भुईमुग वगैरे करतो तेव्हा त्याच्या बांधावरून चवळी, काळं तीळ, पांढरं तीळ असं टोकणलं जातं, लावलं जातं आणि त्याच्यात या शेंगा आहेत। आणि ओल्या कवळ्या ज्या शेंगा असतात एकदम बारीक, ज्यात दाणे अगदी छोटे असतात, त्या शेंगा मोडून त्या सालासकट त्याची भाजी केली जाते आणि थोड्याशा जून झाल्या, गर धरले की मग अशा प्रकारे ही उसळ केली जाते। तुम्ही लाल तिखट सुद्धा घालू शकता, पण ही ग्रामीण आणि कोकणी पद्धत आहे आणि कमाल चव लागते। कांदा छान खरपूस असा परतून घेतला आपण, त्यात कांदा जास्त जरासा खरपूसच भाजायचा। मिरचीच्या वाटणात कच्च्या कांद्याची चव फारशी बरी लागत नाही, तो थोडा खरपूस भाजावा। टोमॅटो शिजतोय, आपण यात थोडीशी हळद घालूया। मी तेलात हळद टाकतेय कारण रंग छान येतो, हळद करपवायची नाहीये। पाव चमचा हळद, मिरचीचं वाटण, मिरचीचं वाटण परतलं आपण, त्यात आता खोबरं घालूया। मी थोडीशी ग्रेव्ही टाइप करणार आहे उसळ, त्यामुळे तुम्हाला हवं तसं वाटण कमी जास्त करू शकता। थोडीशी कोथिंबीर घालूया। मसाला छान असा परतून झालाय, तेल सोडले मसाल्याने, त्यात आपण आता पाणी घालूया। मसाल्याच्या क्वांटिटीनुसार मी 1 तांब्या पाणी घातलंय। मीठ घालूया। उकळी आली की आपण त्याच्यात चवळीचे गर टाकू। कडकडीत उकळी आलेली आहे, आपण यात गर घालून घेऊया। भरपूर अशी कोथिंबीर घालूया। 8 ते 10 मिनिटात उसळ आपली रेडी होतीये। गर कोवळे आहेत आणि त्यामुळे म्हणजे ताजे आहेत, आजच आणलेले, सो ते लवकर शिजतील। ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा। चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट नक्की करा।